या विंटेज कार प्रदर्शनाच्या वेळार आमच्याबरोबर मुंबईची एक अभिनेत्री आसा, अनघा तिचें नांव. शिकायला गेलो एक हे जें नाटक आयिल्लें आसा गोंयांत प्रशांत दामले सरांचें, जें बरें नांवाजलेलें नाटक आसा, तितूंत ती एक प्रमुख भुमिका करता आनी ती लक म्हणटा की हे एक कार विंटेज तिका पळोवपाक मेळ्ळें म्हणून. अनघा, कसं वाटतंय तुला? तू मुंबईवरून स्पेशली योगायोगाने इथे आली आणि तुला हे प्रदर्शन बघायला भेटलंय. मला खूप छान वाटतं, कारण मी एक्सपेक्टच केलं नव्हतं की मला असं वाटलं एक्झिबिशन आहे, सो देअर मस्ट बी 5-10 कार्स आणि बघूयात छान. कारण ह्याचे वन ऑफ दी ऑर्गनायझर्स आय गेस ते आमच्याच हॉटेलमध्ये राहतात आणि त्यांनी इन्व्हाइट केलं की तुम्ही येऊन बघून जा आणि योगायोगाने म्हटलं चला बघूयात. तर जेव्हा मी इथे आले आणि वेन आय सॉ द कार्स आणि मला इतकी मजा आली, कारण की आय हॅव फ्रेंड्स हू आर कार एन्थुझियास्ट, रेसर आहेत किंवा मलासुद्धा कार्स खूप आवडतात आणि इतक्या सुंदर कार्स आहेत, विंटेज कार्स आहेत आणि हे जे ऑर्गनाईज केलं आहे, ज्या पद्धतीने ह्या सगळ्या कार एक्झिबिशनमध्ये ठेवल्या आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्हाला एक इंटरेस्टिंग असा एक्सपिरियन्स मिळाला. कारण हे असं मुंबईमध्ये आणि म्हणजे इतर कुठल्याही ठिकाणी असं प्लॅन करून जाणं होत नाही. एक तर गोवा हे आमचं आवडतं शहर आहे, आय मीन सगळ्यांचंच, आणि त्यात आल्यानंतर इतकं छान एक्सपिरियन्स मिळणं म्हणजे खूपच छान मजा आली. म्हणजे GVCVC या क्लबने हे आयोजन केलेले आहे, म्हणजे गोवा विंटेज अँड क्लासिक व्हेकल्स. म्हणजे ह्याच्यात विंटेज पण आले आणि क्लासिक पण हां, म्हणजे 1940च्या अगोदरच्या ज्या कार आहेत त्या विंटेजमध्ये येतात. हो, आणि गोवा म्हटल्यानंतर कसं हे विंटेज कार वगैरे भावतं लोकांना बघायला, सो मूवीजमध्ये पण दाखवतात. सो तुम्ही जिथे राहता त्यांची काय ओळख आहे किंवा ते सहभागी असल्यामुळे तुमचा योग झाला इथे? हो, करेक्ट. कारण की आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की एक्झिबिशन आहे, पण ते काय लेवलचं आहे तर याची आयडिया, कल्पनाच नव्हती आम्हाला. पण आता मी आल्यानंतर मी माझ्या सगळ्या टीममेट्सला पण सांगितलं की पटकन या आणि हा एक्सपिरियन्स घ्या. कारण जे GVCVC तर यांचं खूप अभिनंदन, कारण की एक असा एक्सपिरियन्स लोकांना देणं, अशा विंटेज कार्स. आम्ही आता मुंबईमध्ये कार्स बघतो त्या फक्त एक नेसेसिटी झालं आहे, पण आधी लोक कार यूज करायचे ते शॉक होता. लोकांनी आपल्या कार मॉडिफाय केल्या आहेत, त्याच्यावर ते खूप खर्च करायचे. आम्हाला असं वाटतं की एक ते प्रेस्टिजचं प्रतीक होतं, त्यासाठी कार यूज केली जायची आणि फार कमी लोकांकडे असायच्या कार्स. आणि आता असं झालं आहे की प्रत्येकाकडे कार आहे, कारण की ती एक नेसेसिटी. पण ह्या कार्स बघताना मला असं वाटतं की मजा येते आणि मला असं वाटतं मी आता ह्या कारच्या सुद्धा इथे उभी राहिली आहे. आय फील लाईक आय ओन दिस कार. इट्स सो ब्युटिफुल. आणि तीच गंमत आहे ना, विंटेज का म्हटलं जातं, कारण की देर इज सम क्रिएटिव्हिटी आणि खूप डोकं लावून आणि तुमची एक कलात्मक बुद्धी वापरून ह्या सगळ्या गोष्टी तयार केल्या. सो आय एम व्हेरी ग्लॅड की मी इथे आले आणि आय हॅड अ फन. आणि मुंबईला अशा तऱ्हेचे प्रदर्शन भरतात का? भरत असतील. म्हणजे मला असं वाटतं की मी एक्सपिरियन्स नाही केलं आहे, पण आता नेक्स्ट टाईम जर मुंबईला झालं, आणि आय डोंट थिंक की हे मुंबईला असे सतत होतात. मला आय रिमेंबर एकदा असं एक एक्झिबिशन होतं, ज्या माझ्या मैत्रिणीने स्टोरी पोस्ट केली होती तेव्हा मला दिसलं होतं. पण तेव्हा मला असं वाटलं होतं की अरे मला जायला हवं होतं, पण तिथेसुद्धा खूप कमी कार्स होत्या. पण इथे मी बघते की अख्खा हा रोड आणि ह्या सगळ्या इतक्या कार्स आहेत आणि ह्या सगळ्या गोव्याच्या ओनर्सच्या कार्स आहेत. बरोबर. हो, खूप श्रीमंत लोक आहे गोव्याची, खूप श्रीमंत आहे. म्हणजे सगळं मेंटेन करणं वगैरे, आणि ते कसं नुसतं विंटेज कार नाही तर जुने सगळे ड्रायव्हर्स पण एकत्र येतात, त्यांचे ते एन्थुझियाझम इकडे दिसलं जातं, मग त्या जुन्या गोष्टी होतात. अशा तऱ्हेचं हे एक्झिबिशन होतं. आय सो विश की तुम्ही सगळ्यांनी GVCVC यांनी मुंबईमध्ये एक्झिबिशन करावं आणि जसे गोव्याचे शौकीन लोक आहेत तसे मुंबईलाही असतीलच किंवा इथले सुद्धा, असे सगळ्यांनी मिळून एकत्र असं एक मोठं एक्झिबिशन करावं. आणि मी खूप शुभेच्छा देते की असं काहीतरी प्लॅन केलं आहे. इट्स अ वंडरफुल डे आणि खूप छान सुरुवात झाली. खूप छान वाटलं तुमच्यासोबत. मुंबईवरनं कुठून आलात? गोरेगाव, आरे कॉलनी वगैरे सगळं. आणि तुमच्या नाटकासाठी शुभेच्छा. तुमचं नाटक प्रशांत दामले सर आहेत का? प्रशांत दामले सर आहेत, ते आता बिझी आहेत, पण मी त्यांना सुद्धा सांगेन नक्की या एक्झिबिशनबद्दल. थँक्यू सो मच.
Hi. It's always a pleasure to be in a event like this where you are able to see, how cars were manufactured and the type of cars that were, developed in, maybe 100 years ago. I can see one right in front of me, which was made maybe during World War One, and I'm amazed, the engineering excellence that is displayed in these cars to what has happened till today. Not much has changed in automobile engineering, and so the style and the finesse of the old cars is so charming. So it's like poetry in motion. That's what I would say, vintage car. Thank you. GVCVC म्हटल्यारूच गोवा विंटेज अँड क्लासीक व्हेकल्स क्लब हांच्या वतीन जे विंटेज गाडयांचे हांगासर प्रदर्शन भरिल्लें आसा तांचे ट्रस्टी ब्रायन सुवारीस आमच्या बरोबर आसात. सो तांच्या कडल्यानूच जाणून घेवया ह्या सगळ्या गाडयांचे तांकां त्यांच्या प्रती मोग आनी कित्या खातीर हे प्रदर्शन हांगा भरता. दर वर्सा हे तुमी बरयता? होय, आमी दर वर्सा करता. पूण पयले फावट आमी पणजे हाडला. हे पयले पणजे केल्ले 2-4-5 वर्सां पयलीं आयनॉक्सान केल्ले, आनी एक इव्हेंट केल्ले पॅलेस टू पॅलेस जाले एक 21 काय 22 पॅलेस टू पॅलेस, तशेंच एक 70-80 कार्स आसले. आनी आतां जाले एक 4-5 वर्सां आमी वास्को करता लिबरेशन डे ड्रायव्ह. आनी पणजे समहाव हॅज बीन निग्लेक्टेड, सो वी डिसायडेड टू हॅव एन इव्हेंट इन पेंजीम. म्हणटच सो दॅट पेंजीम पीपल आर ऑल्सो एक्सपोज टू द ब्युटिफूल कार्स, लवली हेरिटेज बिल्डिंग्स, ब्युटिफूल गार्डन, आनी अशें एक सुंदर एक हे ड्रायव्ह कशें करून सगल्यो गाडयो. पूण more than what we expected, we have today 120 cars over here of different types. आमी म्हणटा की विंटेज अँड क्लासीक हे दोन शब्द आमकां आयकुपाक येता. हे विंटेज आनी क्लासीक हाचो डिफरन्स कितें? So vintage म्हटले all cars which are manufactured prior to 1939, and 1939 उपरांत गाडयो आहा पळय त्यो, those are classic. Yes. आमी पळयता आमच्या फाटल्यान खंय सामकी पोन्नी कार आहा, ती सगळ्यान पोन्नी म्हणटा गोंयची गाडी. पोन्नी न्हू ती, विंटेज ती. पोन्नी म्हणजे विंटेज कार आहा, ती सगळ्यान पयली म्हणटात गाडी गोंयची. होय होय होय, ती हा ओल्डस्ट कार ऑफ गोवा. आनी जायत्यो आनी आमच्यो गोंयच्यो गाडयो वर्सां न्हू भायर गेल्ल्यो आसा, बँगलोर किंवा पुना, बॉम्बे, दिल्ली. सो त्यो गाडयो आमी आतां एफर्ट करता लोकांनी ते मोग दिवन त्यो गाडयो परत्यो हाडपाक टू गोवा. आतां गाडयांचे सगळे प्रदर्शन भरिल्ले आसता. ह्यो गाडयो कोणाच्यो आसता? इंडिविज्युअल प्रायवेट ओनर्स with their passion, they maintain the cars and all that. आणि असले एक्सपोज असले गाडयो तेन्ना सगळे ड्रायव्हर्स मेळटा एकामेकाक आनी उलोवन दे कॅन डिसायड वेर टू गेट द कार्स रिपेर्ड, रिस्टोर्ड, वेर टू गेट पार्ट्स. सो एटलीस्ट भासाभास जाता हांगा मातशें हेका लागून. गोंयचे विंटेज गाडयां बरोबरूच जे आदले ड्रायव्हर्स आसा, जे गाडयांचो जेंकां मदीं मोग आसा, ते ड्रायव्हर एकठांय येतात, तेंच्यो गजाली परतून हांगासर ताज्यो जाता. आनी त्यो आदले ड्रायव्हर आदलो लोक सोड, आतां यंग ड्रायव्हर्स आर एन्जॉयींग दीज ओल्ड कार्स. पयशी जाल्यार खूब जाण भुरगे ल्हान रस्त्याचेर ह्यो गाडयो आजुनूय दिसता भोंवता. तेच म्हणटा मेंटेन केल्या म्हणटा ह्यो गाडयो आतां रस्त्यार चलोवपाक प्रॉब्लमच ना. आयज आतां आमचे ऑलमोस्ट 70-80 कार्स ड्रायवाक वयतले. सो यू विल सी दॅट. ऑफकोर्स ट्रॅफिक आहा म्हणून मातशें सांबाळचें पडटा आमकां. सो लोक भियेता गाडयो काडपाक बिकॉज ऑफ ट्रॅफिक. बंद पडत जाल्यार मागीर असल्यो गाडयो रस्त्यार बंद पडत जाल्यार मागीर इमर्जन्सी कितें करपाक त्रास जाता, देखून गाडयो तितल्यो भायर सरना. ह्यो गाडयो अश्यो रस्त्यार चलोवपाक एलावड आसता विंटेज? होय, there is a provision for registering vintage cars in Goa. So you can register it and register it as a vintage vehicle. ते मागीर विंटेज कॅटेगरीन उरपाक. Vintage category, yeah, special. So नाल्या कितें जाता, as per the RTO rules you have to do away with the vehicle. But if you register under vintage, then you can maintain your car. तुमच्या कडेन खंयची कार आसा? म्हाजें Beetle Volkswagen हा 1958, which is the oldest Beetle at the moment in Goa. सामको तो काळ याद येता. ह्यो सगळ्यो गाडयो पळयल्या, अमिताभ बच्चन स्टायल, ती डॉन पिक्चरांतल्यो गाडयो अश्यो रेट्रो स्टायल सगळ्यो. होय होय होय. सोंगाय तुमी बरी ती आदली गोंयची लायला. होय, बिकॉज वी वॉन्टेड द होल एक्सपिरियन्स ऑफ हेरिटेज अँड नॉस्टाल्जिया.
सो दॅट वॉज द मेन आयडिया. गोवा म्हटले का ह्यो विंटेज कार सोंपता न्हू, म्हणजे एक एट्रॅक्शन कशें दिसता गोंयांत ह्यो. लोकॅलिटी ना, लोकॅलिटी एंड द गार्डन. आनी पूण आमचे वी हॅव टू थँक all this would not be possible because it is not possible to organize such things. So we have our sponsor Rajdeep Builders who helped us. Then we have CCP of Panjim, Smart City, and local residents. That is most important. We wanted them involved. They have also been helping us, all the local people coming, seeing, cleaning. So it has been an effort of the community actually. So, yeah. ते तुम्ही सगळे अरेंजमेंट केला, सायडीक ती सगळी ओल्ड घरां आसा, पोर्तुगीज हाऊजीस, त्यांच्या भायरूच ह्यो सगळे गाडयांचें प्रदर्शन, एक वेगळें विलक्षणीय चित्र विंटेज हांगासर कांपाल हांगासर दिश्टी पडटा. तुमकां ह्यो सगळ्यो विंटेज कारी कश्यो दिसल्यो? आमचे ट्रस्टी आमच्या बरोबर आसले ब्रायन सुवारीस, तांच्यांनी आमकां ह्या विंटेज गाडयां बद्दल आनी क्लासीक गाडयां बद्दल म्हायती दिली. तुमकां ही म्हायती कशी दिसली हें आमकां मुजरत सांगा. कॅमेरामॅन नितीन गंगावणे सयत हांव गौरीश परब आमोणकर, पळयत रावात गोमंतक TV.